रिसॉर्टच्या स्विमिंग पुलात पेवणाऱ्या माझ्या टाळ चिपळेंका आज कोकणातलो नॅचरल स्विमिंग पूल दाखवलं। त्याच्याबरोबर सोंडावर भाजलेले मासे आणि उकड्या तांदळाची पेज आणि या सर्वासाठी करूक लागलेलो चित्त थरारक आमचो प्रवास तुमका दाखवते। वायच पहिल्यापासून बघा। ठरल्यानुसार सकाळी 8 वाजता वेंगुर्ल्याच्या केप्पादेवी बीच मुठवाडीत आम्ही पोहोचलो। पहिला आधी बोटीवर मासे, पेज, बिस्किट, पाणी बॉटल असा सामान भरला गेला। त्याच्यानंतर आम्ही सर्व बोटीत बसलो आणि सुरू झालो आमचा अविस्मरणीय असो प्रवास। एखाद्या हॉलिवूड पटाक मागे काढीत असा दृश्य आणि थरार होतो। मनात थोडी भीती, एक्साइटमेंट आणि समोर पसरलेलो कोकणचो अथांग समुद्र, सर्वच दृश्य अंगावर काटो आणणार होतो। ह्या तर डॉल्फिनचा माहेर घरच असा। किनाऱ्यात तारू लागूच्या आधी कवग्यान आणि मी मासे पकडूसाठी तियाने समुद्रात सोडले। 15-20 मिनिटाच्या प्रवासानंतर आमचा तारू एका हिडन बीच वर आणि आठवण झाली ती कवना प्यार हे चित्रपटाची। मनुष्यविरहित बीच वर तारू काढून महालक्ष्मी बोटचे मालक आणि त्यांच्या टीमने हाणलेलं सर्व सामान घेऊन आगेकूच करूचो निर्णय घेतले आणि खरी सुरू झाली एक विलक्षण थरारक प्रवासाची। आमच्यासाठी ह्यो प्रवास कठीण नसलो तरी सोपो अजिबात नव्हता, पण ह्यो प्रवास टाळ चिपळ्यांसाठी कठीण होतो। छोटे मोठे खडक पार करून 20 मिनिटाच्या ट्रॅकिंग नंतर आम्ही सुंदर लोकेशनवर आम्ही पेवेपर्यंत महालक्ष्मी बोट राईडचे मालक आणि त्यांच्या टीमने आमच्यासाठी ताजे मासे भाजूक घेतले। सुरमई, बांगडे, खेकडे, कोळंबी चरचरीत भाजता आम्ही पेवचा टाकून आधी खाऊ केलं। बारक्यान खेकडो तर थोरल्या सरंग्यावर ताव मारल्या। ताजे मासे आणि उकड्या तांदळाची पेज खाऊन आम्ही परतीच्या प्रवासाक निघालो। जाताना तियाने खेचलो पण एक मासो भेटून तुमका सुद्धा हे विलक्षण सफर करूची असली तर वर नंबर देते कॉल। स्वतःसोबत घेऊन गेलेले प्लास्टिक सामान, कचरा परत घेऊन यावा आणि स्वच्छता राखा।